कोपरगाव येथे शनिवारी सकाळी 11 वाजता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वारापासून वीज वितरणाच्या बेबंदशाही आणि मनमानी कारभाराविरोधात घोषणा देत शहर प्रमुख असलम शेख यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा वीज कंपनीच्या कार्यालयावर नेण्यात आलाय. तिथे अतिरिक्त कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन यांच्यासमोर भारनियमन, जास्त बिले आणि नादुरुस्ती मीटर आदींबाबत तक्रारी देखील मांडण्यात आल्यात. तसंच भारनियमन तत्काळ बंद करावे यांसह इतर मागण्यांचं निवेदनही यावेळी देण्यात आलंय. यावेळी उच्चस्तर लिपिक प्रमोद जाधवही उपस्थित होते. उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव यावेळेस म्हणालेत की कोळसा संपल्याची बतावणी हे सरकारचं नियोजन कोलमडल्याचं लक्षण आहे, त्याची शिक्षा वीज ग्राहकांना का असा प्रश्न उपस्थित करून 100% वसुली तर मग 100% लाइट द्या अशी मागणीही केली. त्यामुळे व्यापाऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, सर्वांचे आलो होतात. आणि जे तुम्ही जे नवीन मीटर यापूर्वी ज्या अधिकाऱ्यांनी बसवलेले आहेत, आज बी जर तुम्ही झोपडपट्टीत गेले तर त्याचं फक्त एक बल्ब राहतो, त्याला 4000 रुपये बिल येतं. आणि तो 4000 रुपयाचं बिल जरी इथं घेऊन आला तर तुम्ही पहिले असं म्हणता का त्यांना, ते पहिले तुम्ही ते बिल भरा आणि नंतर मग काय करू, तर असं चालणार नाही. जे तुम्ही तिथं जाऊन प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली पाहिजे का, जर खरंच या माणसाला 4000 रुपये बिल देते, जर वीज वापर जर कमी असेल आणि त्याला जर 4000 रुपये आपण बिल भरायला लावत असेल तर तो अन्याय आहे. आणि हातावर काम करणारे झोपडपट्टीवासातले लोक ते कोणून 4000 रुपये बिल भरणार. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही जे मीटर लावलेले जे पूर्वी अधिकारी होते ते मीटर एकदा चेक करून बदली करून द्या झोपडपट्टीमध्ये, किंवा ज्यांना ज्यांना जास्त बिलं आले असेल तुम्ही त्याची खात्री करा आणि मगच ते बिला करा आणि त्यांची बिल दुरुस्ती तुम्ही करून दिली पाहिजे. त्यांना बिल भरायला लावू नका, पहिले बिल भरा आणि मग दुरुस्ती करतो हे चालणार नाही. पहिले तुम्हाला ते बिल दुरुस्ती करून द्या. हा जर त्याचा वीज वापर तेवढा असेल तेवढं तुम्ही बिल घ्या. तसंच शहर प्रमुख असलम शेख यांनी बिलातील विविध प्रकारच्या आकारणीवर आक्षेप घेऊन जनतेची लूट थांबवा, अन्यथा शिवसेनेला याचा विचार करावा लागेल असा इशाराही दिला. अचानकपणे लोड शेडिंग चालू केलं, कोपरगाव शहरवासियांना कोणतीही सूचना न देता, त्यामुळं विद्यार्थी आणि व्यापारी पूर्णपणे त्रस्त झाले होते. त्यामुळे त्यात कोपरगाव शहरात जे मीटर दिलेले ते मीटर अतिस्पीडनी चालतात, जेणेकरून त्याचे 2 ते 3000 4000 असे बिल येतात. आणि जेव्हा लोक बिलं भरायला येतात तेव्हा तुम्ही म्हणतात का आधी बिल भरा, अधिकारी म्हणतात आधी बिल भरा नंतर कमी करू, तर त्वरित आमची मागणी आहे का त्वरित ते जे मीटर आहे त्याची तुम्ही उपलब्ध करून गोरगरीब जनतेला ते मीटर बदलून द्यावा. आणि ज्यांची बिलं जास्त आले असेल त्यांनी आधी कमी करून नंतर ते बिल भरून घ्यावं, कारण गोरगरीब लोकांकडे एवढे पैसे नसतात, त्यांनी आणायचे कुठून. जर एवढं लवकरात लवकर यांनी याची व्यवस्था केली नाही तर शिवसेना आपल्या स्टाईलनी उग्र आंदोलन करेल, याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील आणि विद्युत मंडळाची राहील. जय जय. तर नगरसेविका सपना मोरे यांनीही भारनियमनावर तीव्र आक्षेप घेत ज्यांचे व्यवसाय विजेवर आहेत त्यांच्या नुकसानीचं काय असा सवाल उपस्थित केलाय. गेल्या काही दिवसापासून जे लोड शेडिंगचं प्रमाण वाढलेलं आहे त्याबद्दल आम्ही आज इथं निवेदन द्यायला आलेलो आहे. माझ्या साहेबांना एवढीच विनंती की आता मुलांच्या 6 महिने परीक्षेचा काळ जवळ आलेला आहे, दिवाळी दसऱ्यासारखे मोठे मोठे सण आलेले, नवरात्र उत्सव आपला आलेला आहे, तरी अशा सणासुदीच्या काळात तरी निदान त्यांनी 24 तास लाईट ही शहराला दिलीच पाहिजे, जेणेकरून महिलांचा जो नवरात्र उत्सव असतो त्यात कुठेही खंड होणार नाही. महिलांना रात्रीचा नवरात्र उत्सव म्हणजे रात्रीचा आपला दांडिया वगैरे खेळायला महिला बाहेर पडतात, त्यामुळे चोरीचे प्रमाण जास्त वाढतं. असंही शहरात आपला कायमचं लोडशेडिंगमुळं नेमकं रात्रीचीच लाईट गेल्यामुळं चोरीचं प्रमाण आत्ताही वाढलेलं आहे. तर नवरात्राच्या काळात महिला कसं आपलं दांडिया खेळायला जायचं म्हणजे थोडंफार आपले दागदागिने नटून थटूनच जाणार आणि त्याच्यामुळं ते पाळत ठेवून असतात चोर. तर ते चोरीचं प्रमाण कमी व्हावं सणासुदीच्या काळात, लोड शेडिंगचं प्रमाण जर कमी झालं तर चोरीचं प्रमाण निश्चितच कमी होईल आणि आपले यापुढे येणारे सण उत्सव हे आनंदात चांगल्या वातावरणात पार पडतील असं मला वाटतं. त्यामुळे आज आणि MSEB आम्ही निवेदन देत आहोत की इथून पुढे तरी लोड शेडिंग नियमित न होण्याबाबत. यावेळी उपतालुका प्रमुख सलीम पठाण, सलीम कांदेवाले, उपशहर प्रमुख प्रफुल्ल शिंगाडे, बालाजी गोर्डे, लक्ष्मण मंजूळ, विक्रांत झावरे, सागर फडे, वसीम शेख, विजय सोनवणे, दीपक कसबे, अक्षय वाकचौरे, अक्षय नन्नावरे, विशाल झावरे, मल्हारी देशमुख, भाऊसाहेब जाधव, प्रकाश शेळके, किरण सूर्यवंशी, विजय शेवाळ, अमित भास्कर, दीपक वर्दे, सनी डहाके, अविनाश शिंदे, सचिन जाधव, अमोल थोरात, अक्षय जाधव, सुनील पगारे, बाळासाहेब वानखेडेकर, संजय मोरे, सागर पवार, जावेद शेख आदी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. तसंच याप्रसंगी अतिरिक्त कार्यकारी अभियंता जितेंद्र महाजन यांनीही
आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कोपरगाव मार्फत या कार्यालयास निवेदन देण्यात आले आहे की जे कोपरगाव शहरात जे भार नियमन होत आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावे, तसेच फॉल्टी मीटर्स जे आहेत ते लवकरात लवकर बदलण्यात यावे. त्या संदर्भात त्यांनी निवेदन या कार्यालयास दिलेलं आहे. त्या अनुसरून भार नियमन जे आहे ते कोळशाच्या कमतरतेमुळे पूर्ण महाराष्ट्रभरात लागू झालेलं आहे आणि सदर भार नियमन हे DCLच्या ग्रुपनुसार करण्यात येत आहे. तरी कोपरगाव शहरासाठी म्हणजे तात्पुरता वीज उपलब्ध झाल्यामुळे काल आणि आज हे दोन दिवस भार नियमन झालेलं नाही, परंतु हे भार नियमन पुढे राहणार की नाही राहणार हे वरिष्ठ कार्यालय किंवा आमच्या लेवलला हे करत आहे. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेज, S9 मीडिया, कोपरगाव.